नमस्कार, पारवे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर खंडमळणीसाठी मी आज वरणफळ बनवणार आहे। तर हा सण शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो। तर पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांसाठी हे वरणफळ हा नैवेद्य बनवला जातो महाराष्ट्रामध्ये, म्हणजे सगळीकडेच बनवला जातो। तर आमच्या इकडे ह्याला पोळा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा। तर त्यासाठी मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, मीठ, तेल आणि साईडला ठेचा बनवणार आहे आणि गवारीचे शेंगा। तर असं खूप छोटी रेसिपी आहे, पण हे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची असते। आदल्या दिवशी म्हणजे पोळ्याच्या आदल्या दिवशी ही बनवावंच लागते त्यांना। प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरामध्ये हा वरणफळाचा बैलांसाठी होणारा नैवेद्य आहे, तर ते मी आज बनवणार आहे। तर सुरुवातीला मी ही डाळ स्वच्छ धुवून अगोदर कुकरला शिजवून घेणार आहे। तर वरण मी इकडे कुकरमध्ये लावलेलं आहे। आता ह्या साईडला मी हे ज्वारीचं पीठ ताटामध्ये घेऊन यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून याची कणिक करून घेणार आहे। आपण भाकर बनवतो त्यासाठी पीठ जसं मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं, जास्त घट्ट पातळ असं काही नाही। तर अशा प्रकारे ही ज्वारीची मी कणिक करून घेतलेली आहे। गॅसवर हे पातेलं ठेवणार आहे। यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आणि त्यामध्ये हे जे कणसाचा पाला असते हे पाला ठेवणार आहे मी, आणि यावरती मी फळं उकडून घेणार आहे। तर अशा प्रकारे पातेल्याच्या बुडाला ठेवायचे। त्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये तेल टाकायचं, कारण आपले जे फळं बनवणार आहेत आपण ते चिटकले नाही पाहिजे, मोकळे निघतात। आता ह्या पाण्याला मी उकळी काढून घेणार आहे। येईपर्यंत मी इकडं ह्या साईडला फळं बनवून घेणार आहे। तर असं थोडासा हे असं कणिक घेऊन याला गोल आकार देऊन असं वाटीप्रमाणे याला असं गोल गोल करायचं। याला वाटी फळं पण असे म्हणतात। तर अशा प्रकारे हे असे फळं करून घेणार आहे मी आता। हे मी 5-7 फळं बनवून घेतलेले आहेत आणि ह्या साईडला पाण्याला पण उकळी आलेली आहे। आता यामध्ये एक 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 मी असे टाकणार आहे। आता हे कमी गॅसवर आपल्याला 10 मिनटं वाफवून घ्यायचे। तर वाफेपर्यंत मी दुसऱ्या पद्धतीचे फळं पण दाखवणार आहे। हे खूप सोपे आहेत, म्हणजे असे थोडंसं कणिक घेऊन याला काही नाही, हातावर असं प्रेस करायचं। अशा प्रकारे खूप जास्त जाड नाही पातळ नाही, ह्या पद्धतीनं बनवायचे। तर हे पण मी बनवणार आहे आज। 10 मिनटं झालेले आहेत, फळं पण छानपैकी शिजलेले आहेत। आता हे काढून घेणार आहे मी। काढून घेतलेले आहेत। आता हे जे दुसरे बनवले होते आता मी हे परत त्याच पानामध्ये टाकणार आहे। आता हे परत 10 मिनटं वाफवून घेणार आहे आणि ह्या गॅसवर आता ठेचा आणि गवारीच्या शेंगाची भाजी करून घेणार आहे तोपर्यंत। तर सुरुवातीला कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता मिरच्या भाजून घेणार आहे। मिरच्या सुरुवातीला अगोदर अशाच बिना तेल टाकताच भाजायच्या, नाही तर तेल टाकलं तर एक तर करपतात पण आणि व्यवस्थित भाजत पण नाहीत। आता ह्या चांगल्या भाजलेल्या आहेत। आता यामध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे। तेल टाकून झाकून ठेवायचं। मिरच्या छानपैकी भाजलेल्या आहेत। ठेच्याचा व्हिडिओ मी अगोदर टाकलेला आहे यूट्यूबवर, शेपू ठेचा भाकर। माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, की तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील। ह्या मिरच्या काढून मी आता थंड करून घेणार आहे। कढईमध्ये आता मी थोडंसं तेल टाकून जिरं आणि मोहरी टाकणार आहे। खूप साध्या पद्धतीची भाजी असते ही, यामध्ये मसाले वगैरे काही वापरले जात नाहीत। थोडीशी मोहरी, थोडेसे जिरं आणि ठेचून घेतलेला थोडासा लसूण,
लसूण चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा। त्यामध्येच हे गवारीच्या शेंगा, त्यामध्ये आता थोडीशी हळद, चमचा लाल तिखट, हे चांगलं मिक्स करून आता ह्या शेंगा मी शिजवून घेणार आहे। ह्या साईडला पण 10 मिनिटं झालेले आहेत, बघू शकता छान फळं शिजलेले आहेत। आता हे झाकून ठेवणार आहे यावर आणि हे फळं काढून घेणार आहे। हे पण खूप छान शिजलेले आहेत, चिटकलेले पण नाहीत एकमेकांना, मस्त छान मोकळे निघालेले आहेत। आता ठेचा वाटून घेते तोपर्यंत यामध्ये थोडंसं मीठ, थोडेसे जिरं, 2 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर। आता हे ठेचून अशा प्रकारे ठेचा पण काढून घेतलेला आहे मी। खूप छान मस्त हिरवागार ठेचा झालेला आहे। ह्या साईडला शेंगाची भाजी पण झालेली आहे। तर आता कुकर पण थंड झालेलं आहे, आपण डाळ लावली होती कुकरमध्ये, डाळ पण छान शिजलेली आहे। डाळ अगोदर छान हटवून घ्यायची। तर अशा प्रकारे हटवून घेतलेली आहे। यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि गरम पाणी वापरायचं, थंड पाणी टाकायचं नाही। खूप जास्त पातळ पण करायचं नाही वरण, कारण फळं आपल्याला यामध्ये बुडून खायचे असते त्या वरणामध्ये। खूप छान टेस्टी लागतात हे। अशा प्रकारे हे वरण करून घेतलेलं आहे। तर आमच्याकडं पोळ्याच्या अगोदर हे खांडमळणीला हाच स्वयंपाक होतो, बैलांसाठी पण आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी। ते वरण, आता हे फळं 2 प्रकारचे बनवलेले आहेत, हे दोन्ही पण घेणार आहे ताटामध्ये। ठेचा, गवारीच्या शेंगा, वरतून तूप। खूप छान, म्हणजे अतिशय खूप छान लागतात हे फळं खायला, वरणफळं, आणि पौष्टिक पण असतात। आमच्याकडं हाच नैवेद्य असतो। तुम्ही पण या पद्धतीनं नक्की करून पहा। आवडलं असलं तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।